राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग नामदार रवींद्रजीत चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग। तळ कोकणातल्या सिंधुदुर्ग सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग नामदार रवींद्रजीत चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग। सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग नामदार रवींद्रजीत चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक आमदार नितेश राणे, देवगड वैभववाडी कणकवली मतदारसंघ। सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग नामदार रवींद्रजीत चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग। सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग नामदार रवींद्रजीत चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक माननीय श्री चेतन सुभाष चव्हाण, नगराध्यक्ष चेतन चव्हाण मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टी दोडामार्ग।